लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। थकीत वेतनाचे बिल मंजूर करण्यासाठी तसेच कोणताही आक्षेप न घेण्याच्या मोबदल्यात 10,000 लाच स्वीकारणाऱ्या चांदवड येथील उपकोषागार अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलेला आहे। सुनील सुभान तडवी असे या अधिकाऱ्याचं नाव आहे। सुनील तडवी याने नाशिक येथील तक्रारदाराकडे बिल मंजूर करण्याच्या मोबदल्यात 15,000 रुपयांची मागणी केलेली होती। तडजोडीअंती 10,000 रुपये देण्याचे ठरले। याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केलेली होती। मंगळवारी विभागानं सापळा रचून चांदवड येथील कोषागार कार्यालयात 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना तडवी याला रंगेहात पकडलेला आहे। नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक NS न्यायहलदे, पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे। या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। विकी गवळी, नाशिक न्यूज, चांदवड।